हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली लहान मुलांसाठी आहे, कारण हे मी करत असताना माझीच मुलं खूप वाट बघत होते हिचं कधी होतं। तर सुरुवात करूया आपण। इथे मी आधी ग्लास डेकोरेट करून घेते, कारण तो फ्रीज मध्ये ठेवायचा आहे। आता इथे मी 1 ग्लास दूध घेतलेला आहे, यामध्ये किटकॅट घालायची आहे। हा थिक शेक आहे, किटकॅट ओरिओ थिक शेक। आता यामध्ये मी ओरिओ बिस्किट घालतीये। साखर 2 टेबलस्पून घालायची आहे यामध्ये, आणि चॉकलेट आईस्क्रीम 2 स्कूप घातलेली आहे मी यामध्ये, आणि हे चॉकलेट सिरप, चॉकलेट सॉस। आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय। तयार झालेला आहे आपला थिक शेक। मुलं आवडीने पितात हा शेक, कारण यामध्ये चॉकलेट आहे, ओरिओ बिस्किट आहे आणि आईस्क्रीम आहे। इथे आता मी त्या ग्लास मध्ये हा शेक काढतेय। त्यानंतर मी वरतून चॉकलेट आईस्क्रीम ने डेकोरेट करणार। या ठिकाणी आपला तयार झालेला आहे थिक ओरिओ किटकॅट शेक। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू।